स्वच्छ मुख अभियानाचे अँबॅसेडर म्हणून आताच ज्यांनी महाराष्ट्र शासनाला मान्यता दिली ते भारतरत्न सचिन तेंडुलकर जी, आपल्या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री श्री गिरीश महाजन जी, श्रीमती अश्विनी जोशी, श्री राजीव निवतकर, श्री दिलीप म्हैसेकर, डॉक्टर दर्शन दक्षिणदास, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियान या अतिशय महत्त्वाच्या उपक्रमाकरता भारतरत्न सचिन तेंडुलकर जी यांनी याचं अँबॅसेडर होण्याचं मान्य केलं आणि त्या संदर्भात आत्ताच महाराष्ट्र शासनाच्या सोबत एक त्या संदर्भातला करार देखील त्यांनी केला आहे. अर्थात करार केला असला तरी पूर्णपणे निशुल्क अशा प्रकारचा करार आहे, त्याच्यामुळे मी त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो. आताच गिरीशजींनी सांगितलं की विशेषतः आज आपल्याला मुखाचे जे रोग आहेत या संदर्भात मोठ्या प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो आणि ओरल हेल्थ हा एक अतिशय ऐरणीचा विषय आज झालेला आहे आणि विशेषतः ओरल कॅन्सरच्या संदर्भात अगदी शाळेच्या मुलांमध्ये देखील आपल्याला त्या ठिकाणी याचे इन्सिडन्सेस मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. मागच्या काळामध्ये मला आठवतं की डॉक्टर दर्शन दक्षिणदास यांनी एक विदर्भामध्ये आम्ही मोहीम घेतली होती आणि इतक्या मोठ्या प्रमाणात शाळेचे आणि कॉलेजचे विद्यार्थी यांच्यामध्ये प्री कॅन्सर स्टेज, प्री कॅन्सरस अशा प्रकारचे त्या ठिकाणी परिस्थिती आढळली आणि याचं प्रामुख्याने कारण आहे की व्यसनाधीनता जी आहे, विशेषतः गुटखा असेल, मावा असेल, खर्रा असेल, अशा वेगवेगळ्या नावांनी हे जे काही जहर आज तरुणाई खाते आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला अशा प्रकारचे रुग्ण हे त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि म्हणून कुठेतरी याबाबत जागृती झाली पाहिजे आणि ही जागृती जर करायची असेल तर ती सरकारच्या वतीनं कितीही सांगितलं तरी ती जागृती त्या प्रमाणात होऊ शकत नाही. पण ज्यावेळी सचिन तेंडुलकरजींसारखा एखादा व्यक्ती या संदर्भात बोलतो, ज्यावेळेस ते याला एन्डोर्स करतात, ज्यावेळेस ते अशा प्रकारचा एखादा विषय अपील म्हणून त्या ठिकाणी करतात, त्याचा एक प्रचंड परिणाम हा तरुणाईवर त्या ठिकाणी होतो. कारण आपल्याला कल्पना आहे की तरुणाईला सचिनजींबद्दल आकर्षण आहे, प्रेम आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की इज अ राईट पर्सन टू बी अँबॅसेडर ऑफ दिस मिशन. आणि राईट पर्सन ज्यावेळेस मी म्हणतो त्याचं एक अजून कारण आहे की आज आपण पाहतोय की अनफॉर्च्युनेटली अनेक सेलिब्रिटीज, म्हणजे त्या क्रिकेट फील्डच्या असो किंवा फिल्म लाईनच्या असो, या मोठ्या प्रमाणात जर्दा असेल, अजून काय सुपारी असेल, सुगंधी सुपारी असेल, या नावाने जेवढ्या या व्यसनाधीन करणाऱ्या गोष्टी आहेत अशा सगळ्या गोष्टींचे मोठ्या प्रमाणात ॲडव्हर्टिजमेंट करतात, सरोगेट ॲडव्हर्टिजमेंट्स करतात आणि त्यातनं जणू काही लाईफस्टाईलचा एक भाग आहे किंवा तुम्ही फार स्टायलिश याच्यामुळे दिसू शकता अशा प्रकारचं एक नरेटिव्ह हे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी अशा कुठल्याही ॲडव्हर्टिजमेंटमध्ये कधीही आपण सचिनजींना पाहत नाही, सचिनजी कधीही अशा प्रकारचे ॲडव्हर्टिजमेंट करत नाहीत, त्याच्यामुळे इज अ राईट पर्सन टू बी अँबॅसेडर ऑफ दिस मिशन. कारण एक जेव्हा तुम्ही सेलिब्रिटी असता तेव्हा एक रिस्पॉन्सिबिलिटी पण असते, ती रिस्पॉन्सिबिलिटी ते सातत्याने पार पाडतात आणि खऱ्या अर्थानं ते भारतरत्न असल्यामुळे मला असं वाटतं की एक भारतरत्न आपल्या समाजाच्या प्रती जी काही कमिटमेंट आहे,
समाजाच्या प्रती जी काही भावना आहे त्याच्या अनुरूप अशा प्रकारचं वर्तन हे करताना ते आपल्याला दिसतात. आणि म्हणूनच आज त्यांच्यासारखा व्यक्ती ज्यावेळी या सगळ्या गोष्टी एंडोर्स करतील त्यावेळेस मला विश्वास आहे की याचा तरुणाईवर एक मोठा इफेक्ट होईल. आणि तसे आपण म्हणतो की एका स्मितहास्याने आपल्याला अनेक लढाया जिंकता येतात, पण ते स्मितहास्य हे लोकांना दाखवण्यालायक असलं पाहिजे, नाहीतर त्या स्मितहास्यातनं अजून काहीतरी वेगळंच अशा प्रकारचं चित्र दिसलं तर मला असं वाटतं की आपल्याला लोकांना जिंकता येत नाही. आणि म्हणून सगळ्यांना चांगलं स्मितहास्य करता यावं आणि एकमेकाला बघितल्यानंतर प्रसन्न वाटावं याकरता खरं म्हणजे ओरल हेल्थ ही अत्यंत महत्वाची आहे. मला विश्वास आहे की आता हे जे मोठ्या प्रमाणात आपण स्क्रीनिंग करतो आहोत या स्क्रीनिंगमधनं एक प्रिव्हेंटिव्ह अशा प्रकारचा जो काही त्यातला पार्ट आहे तो आपण करू शकू. आणि त्याचसोबत सचिनजींच्या एंडोर्समेंटमुळे येणारी जी आपली पिढी आहे ती पिढी याचे जे काही इल इफेक्ट्स आहेत याचे जे वाईट परिणाम आहेत ते समजून घेईल आणि अशा प्रकारच्या गोष्टींपासून दूर राहील. आणि त्याचसोबत ओरल हायजीन करता म्हणजे एखादा रोग झाल्यानंतरच ओरल हायजीनकडे पाहायचं याच्याऐवजी एक ओरल हायजीन हा आपल्या ओरल हायजीनचा भाग आहे अशा प्रकारची मानसिकता ही तरुणाईमध्ये आणि सर्वच लोकांमध्ये तयार होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि सचिनजींनी याला मान्यता दिली. खरं म्हणजे मला सांगण्यात आलं की आपण असं प्रपोज केलं होतं असं वाटलं होतं की सचिनजी किती दिवसाकरता हे करतील म्हणून आपण म्हणत होतो की सचिनजी तुम्ही वर्षभराकरता कराल का, पण ते म्हणाले की त्याहीपेक्षा जास्त माझी तयारी आहे आणि तुम्ही सांगाल तेवढे दिवस मी हे करण्याकरता तयार आहे. मला असं वाटतं ही जी कमिटमेंट आहे ही अत्यंत महत्वाची आहे आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने सचिनजी आपले खूप मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाकरता वैद्यकीय शिक्षण विभाग आपले मंत्री सचिव संपूर्ण टीम यांचे अतिशय मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.